हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। आज मोठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे। आपण 25 जून रोजी फार्मसीचा पेपर दिला होता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा। त्याचा रिझल्ट लागलेला आहे। फार्मसिस्ट सोबतच लॅब टेक्निशियन, मेडिकल ऑफिसर्स, ANM, स्टाफ नर्स, एक्सरे टेक्निशियन, स्टॅटिस्टिकल असिस्टंट, मेडिकल ऑफिसर्स एसेट्रा पोस्टचा पण रिझल्ट लागलेला आहे। लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। आपण साइट वरती पण जाऊन चेक करू शकता। डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल। इथे साइट वरती गेलात, भरती वरती क्लिक करा। त्यानंतर हे पेज ओपन होईल। खाली स्क्रोल केल्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये इथे खाली वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, सांख्यिकी सहाय्यक, लॅब टेक्निशियन, एक्सरे टेक्निशियन, फार्मासिस्ट, ANM याचा निकाल पहा। याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला जो निकाल पाहायचा आहे त्यावरती क्लिक करून आपण इथे फार्मसिस्टची आहे जवळपास कट ऑफ जास्त जाईल। भरपूर जणांना 156, 146 च्या अबव आहेत आणि 7 जागा होत्या, त्याप्रमाणे कट ऑफ लागणार आहे जास्त। ते फार्मसिस्टचा स्कोर बघू शकता तुम्ही 106, 114, 120, 130, 124, 142 आहे। इथे आपला स्कोर चेक करा। इथे काही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड सोबत पण शेअर करा, त्यांना पण रिझल्ट बघू द्या। थँक्यू गाईज।